चॅनल. आज मी तुमच्या सगळ्यात फेवरेट रेसिपी ज्याचं नाव आहे कॉर्नचाट आणि ही रेसिपी मी थोड्याशा नवीन पद्धतीने करते. त्यासाठी आपल्याला लागेल स्वीट कॉर्न्स, हे मी उकडून घेतले आहेत. त्यानंतर लागेल कोथिंबीर, लिंबू, लाल तिखट आणि मी इथं घेतलेलं आहे कॅरेट आणि कुकुंबरचं मेयोनीज, चवीनुसार मीठ आणि बटरच्या काही क्यूब्स. एका बाउलमध्ये हे उकडलेले कॉर्न्स काढून घ्यायचे. त्यानंतर त्याच्यात मी अर्धा लिंबू पिळतेय. त्यानंतर कोथिंबीर, त्यानंतर काही बटरचे क्यूब्स, त्यानंतर थोडंसं लाल तिखट, चवीनुसार मीठ, हे सगळं आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. मी फायनली प्लेटिंग करणार आहे आणि मी त्यासाठी छोटे छोटे कप्स यूज करते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याचं प्लेटिंग आणि गार्निशिंग करू शकता. प्लेटिंग झालेलं आहे आणि आता मी गार्निशिंगसाठी लेमन यूज करते. गार्निशिंग झालेलं आहे आणि या पावसाळ्याच्या दिवसात तुम्ही ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला रेसिपी आवडल्यास मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.